अजित पवारांनी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल केलेल्या वक्तव्याचे महाराष्ट्रात पडसाद, भाजपचं अजितदादांविरोधात आंदोलन, माफी मागण्याची भाजपची मागणी। उद्योग गुजरातला गेल्यामुळे महाराष्ट्रात बेरोजगारी, संजय राऊतांचा राज्य सरकारवरती निशाणा, हा गट नाही ही तर टोळी, शिंदे गटावर जोरदार घणाघात। मुंबईच्या विशेष पोलीस आयुक्तपदी देवेंद्र भारतींच्या नियुक्तीची शक्यता, लवकरच आदेश निघणार, उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची एबीपी माझाला माहिती। सलग दुसऱ्या दिवशी राज्यभरातील 7,000 जास्त निवासी डॉक्टर संपावर, चर्चा न केल्यास उद्यापासून अत्यावश्यक सेवा ही बंद ठेवण्याचा डॉक्टरांचा इशारा, तर आंदोलन मागे घेण्याचं सरकारचं आवाहन। सम्मेश शिखरजी पर्यटन स्थळ घोषित केल्याच्या निषेधार्थ कोल्हापूरमध्ये जैन समाजाचा मोर्चा, दसरा चौकातनं जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मूक मोर्चा। दिल्लीमध्ये कंझावाला तरुणी अपघात आणि मृत्यू प्रकरणाची गृहमंत्री अमित शहांनी घेतली दखल, तातडीनं अहवाल सादर करण्याचे पोलिसांना आदेश, तरुणीला धडक दिल्यावर फरफटत नेल्याची घटना। क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंची आज 192 जयंती, सावित्रीबाई फुले यांच्या साताऱ्यामधल्या नायगाव खंडाळा जन्मभूमीत विविध कार्यक्रमांचं आयोजन। आज भारत आणि श्रीलंका दरम्यान पहिली T20 लढाई, वानखेडे स्टेडियमवरती रंगणार सामना, हार्दिक पंड्याच्या नेतृत्वात उतरणार भारतीय संघ। एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट।